ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। आजगाव दशकृषीमध्ये JSW मायनिंग प्रकल्पाच्या होत असलेल्या सर्वेक्षणाला सोमवारी रात्री तेथील स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध करत जनआंदोलन छेडलं। याची माहिती मिळताच रात्री 12 वाजता माजी आमदार वैभव नाईक यांनी श्री वेतोबा मंदिर इथं भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला। यावेळी ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार आणि आजगाव ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळी माजी आमदार वैभव नाईक म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवैध मायनिंग सुरू आहे। याची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील केली आहे। जनसुनावणी न घेता सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने बेकायदेशीररित्या जमिनीत उत्खनन केलं जात आहे। आजगाव इथं अशाच पद्धतीने सत्तेतील नेत्यांच्या आशीर्वादाने JSW मायनिंग प्रकल्पाचं सर्वेक्षण केलं जात असताना ग्रामस्थांनी विरोध करून ते रोखलं। त्याबद्दल जागरूक ग्रामस्थांचं कौतुक करतो। बेकायदेशीरपणे केलं जाणारं उत्खनन बंद झालंच पाहिजे अशी आमचीही भूमिका आहे। त्यामुळे आजगाव ग्रामस्थांच्या भूमिकेला ठाकरे शिवसेनेचा पाठिंबा आहे। इतर भागातील नागरिकांनीही अशीच आंदोलनं उभी केली पाहिजेत। आंदोलनात ग्रामस्थांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू अशी ग्वाही वैभव नाईकांनी दिली। आम्ही याच्यावर मी रीट फाईल करतो ह्या होम ऑफिसर कोण जो आम्हाला सिग्नेचर होतो की त्याच्यावर आम्ही रीट फाईल करतो, हे का सस्पेंड करा म्हणून। हे काय अधिकार आहात का? ह्या ऑफिसरवर कारवाई होईल। आम्ही हायकोर्टात रीट फाईल करतो। गेल्या 3-4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा मायनिंग करायचं धुमगूस या जिल्ह्यामध्ये सुरू झाला आहे। एकाच कंपनीला 2-4 ठिकाणी परवानगी देऊन आज ज्या ठिकाणी परवानगी अशा ठिकाणी सुद्धा उत्खनन करून आज लाखो टन मायनिंग केलेलं आहे। आणि आज आजगाव आणि आजगावच्या परिसरामध्ये खरं तर या संदर्भात आम्ही कालच माननीय जिल्हाधिकारी लंबे आणि उपरकर आणि पवलेकर यांच्याबरोबर भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की मायनिंगचे स्टाफ म्हणजे त्यांना परवानगी परस्पर काही ठिकाणी देण्यात आलेली आहे। अजूनही काही ठिकाणी ज्याप्रमाणे सुनावणी व्हायच्या त्या सुनावणी झाल्या नसताना सुद्धा JSWला काही इतर लोकांना परवानगी दिलेली आहे। आणि या संदर्भात कलेक्टरांना सुद्धा काही प्रमाणात त्या अनभिज्ञता आहेत। मायनिंग ऑफिसर सुद्धा अनभिज्ञता आहेत। फक्त सत्तारूढ जे आहे सत्तेचे बसले आहेत पदाधिकारी ते मात्र या सगळ्या बाबतीत पुढे आहेत आणि त्यांना हे सगळं माहिती आहे। आणि अशा पद्धतीने जर आज खरं तर या आजगाववासियांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की पुन्हा एकदा नुसतं कळण्यामध्ये मायनिंगचा उल्लेख झाल्यानंतर काही दिवसामध्ये थांबलं होतं। आज पुन्हा एकदा ह्या लोकांनी केल्यामुळे हे मायनिंग थांबेल आणि असाच उद्योग जर असेल तर निश्चितपणे आम्ही शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत। आणि स्थानिक लोकांनी जो आंदोलन सुरू केलं आहे त्या आंदोलनामध्ये कुठलाही दबाव राहता का प्रशासन दबाव राहता कामा नये आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे।